जाने मेरी मैं तेरा अंश तेरा तू कर ले यकीन मैनू प्यारे बस तेरे नाम अंश तेरे नाम वफा तेरी तू मेरी दुनिया जहान में तेरे बाजू कौन है मेरा देखा तेनू देख सुबह शाम में तारी तेरे तारे मेरा चेहरा आए हो मेरी जान नमस्कार भावांनो, जशा प्रकारचे आता तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला तशा प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप आणि बिटस्कॅन ॲपची गरज लागेल. काइनमास्टर ॲपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि बिटस्कॅन ॲप जे आहे तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. तर तिथून तुम्ही आपलं बिटस्कॅन ॲप डाउनलोड करू शकता आणि काइनमास्टर जे आहे भावांनो मी दिलेलं आहे तेच ॲप तुम्हाला लागेल, कारण याच ॲपमध्ये ही जे काय आपलं इफेक्ट आहे तिथं पेस्ट होईल. तर भावांनो सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आजच्या व्हिडिओ लाईक करून टाकायचं आहे, म्हणजे मला उद्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी एक मोटिवेशन भेटून जाईल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर आपल्या चॅनल पटकन तुम्हाला सबस्क्राईब करून टाकायचं आहे, कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे मी ट्रेंडिंगमधले व्हिडिओ एडिटिंग आणत राहतो. आणि भावांनो जर तुम्ही आतापर्यंत कमेंट नसेल केली तर भावांनो कमेंट करून टाका, तुम्हाला व्हिडिओ जे डेमो व्हिडिओ आहे ते कसा आवडला किंवा तुम्हाला काय याच्यात चेंजेस पाहिजेत तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि भावना तुम्हाला जर व्हिडिओ एडिटिंगची काय पण प्रॉब्लेम आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्राम आय डीची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मिळून जाईल, तिथून तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करून टाका. तिथं आपलं तुमचा काय पण प्रॉब्लेम असतो आपण तिथे सॉल्व्ह करूया. आणि भावना व्हिडिओमध्ये वापरलेलं सर्व मटेरियल आहे जे एक झिप फाईल आहे, त्या झिप फाईलला पासवर्ड आहे, तर त्यासाठी व्हिडिओ आपला पूर्ण बघा. तर भावना चला आपण आजच्या व्हिडिओ इथे सुरू करूया. तर आपल्याला इथे काय करायचं भावनो, प्लसमध्ये जायचं आहे आणि 1:1 जे 3 नंबरचा रेशो आहे ते आपल्याला सिलेक्ट करून टाकायचं. तर आपण ते रेशो सिलेक्ट करून घेऊया. तर भावनो 1:1 रेशो सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस उघडेल, तिथे तुम्हाला एक बॅकग्राऊंडच्या ऑप्शनमध्ये जाऊन काळं बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. तर भावनो काळं बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. तर इथून बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला ऑडिओचं एक ऑप्शन भेटेल, इथं तुम्ही बघू शकता एक ऑडिओचं ऑप्शन आहे. तर ऑडिओच्या ऑप्शनमध्ये जाऊन ज्या पण सॉंगवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे ते सॉन्ग इथे ॲड करून टाकायचं आहे. तर मी जे भावनो इथे काय व्हिडिओपासून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेतो, त्यासाठी मी काय करतो इथे मीडियाच्या ऑप्शनमध्ये जातो आणि एक्सपोर्टच्या फोल्डरमध्ये जाऊन ही जी व्हिडिओ या व्हिडिओचं मला सॉन्ग काढायचं आहे ते व्हिडिओला ॲड करतो आणि खाली एकदम खाली जे एक्स्ट्रॅक्टचं ऑप्शन आहे याच्यावर एक्स्ट्रॅक्ट ऑडिओच्या ऑप्शनवर टच करून व्हिडिओला मी जसं इथे डिलीट करतो. तर तुम्ही तर बघू शकता आपलं जे काही सॉन्ग आहे ते खाली इथं आलेलं आहे. तर आपल्याला सर्वात आधी काय करायला लागेल, आपलं सॉन्ग इथं प्ले करून घ्यायला लागेल. तर इथं बीट आहेत, आपण काय करूया काळ्या बॅकग्राऊंडची जे काही ड्युरेशन आहे ती इथे 10 ते 12 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची आहे. तर याची ड्युरेशन वाढल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथून सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे. तर इथून पुन्हा आपल्याची जे काही ऑडिओ आहे इथपर्यंत वाढून घ्यायला लागेल, कारण जिथं आपली म्युझिक हिट होते तिथपर्यंत आपल्याला जे काळं बॅकग्राऊंड ठेवून टाकायचं आहे. तर इथून तुम्ही बघू शकता इथून जे काय आपलं गाणं चालू व्हायला तर इथं येऊन आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट नुसतं ट्रिम करून घ्यायचा आहे, म्हणजे इथून सगळ्या पुढचा पार्ट इथून ट्रिम करून टाकायचा आहे कैचीच्या ऑप्शनमध्ये जाऊन. आणि पुन्हा इथं काय करायचं आहे, सेटिंगचं ऑप्शन जे काय तुमच्या डकण्या साईडला या डकण्या साईडमध्ये जाऊन एडिटिंगच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि एकदम खाली जे फिल स्क्रीनचं ऑप्शन आहे तर या फिल स्क्रीनवर टच करायचं आणि सगळ्यात पहिली जे नसते डिफॉल्ट ड्युरेशन फोटो क्लिप तुम्हाला इथं ठेवायचं आहे 0.5वर 0.5 आणि 1च्या मध्ये ठेवायचं आहे तुम्हाला. आणि पुन्हा तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. तर इथून बॅक आल्यानंतर भावनो पुन्हा तुम्हाला मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि जे काही फोटो आहे ज्यांच्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे ते सगळे फोटो अशी त्या गाणं ॲड करून टाकायचे आहे. तर जिथपर्यंत आपलं म्युझिक आहे तिथपर्यंत आपल्याला असे फोटो ॲड करून टाकायचे आहे. तर आपण अशा प्रकारे फोटो इथे ॲड करून टाकूया. तर अशा प्रकारे फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे काय करायचं भावनो, इथून एक्स्ट्राचं जे काही फोटो असेल ते इथून डिलीट करून टाका. तर अशा प्रकारे सगळे फोटो इथं ॲड झालेले आहे, तुम्ही इथं बघू शकता. जर तुमचा फोटो अशा प्रकारे काही कट होत असेल, आता माझे सगळे फोटो इथे बरोबर आलेले आहे, जर तुमचा एखादा फोटो इथे कट होत असेल तर तुम्हाला खाली असं झूम करायचं आहे. तर इथं झूम केल्यावर तुम्हाला फोटोवर क्लिक करून हे जे ऑप्शन आहे कैचीच्या ऑप्शन समोरचे एक डब्बाचा ऑप्शन आहे याच्यात जाऊन तुम्हाला फोटोला बरोबर असं ॲडजस्ट करायचं, झूम इन किंवा झूम आउट तुम्ही इथे करू शकता. तर असं इथं करून टाकायचं आणि पुन्हा इथे जे काही बरोबरचं ऑप्शन आहे याच्यावर टच करून टाकायचं आहे. तर माझे सगळे फोटो इथं ॲडजस्ट झालेले आहे. तर सगळे फोटो ॲडजस्ट झालेले आहे भावना. तर पुन्हा इथं काय करायचं आहे, सुरुवातीला जायचं आहे. तर सुरुवातीला गेल्याच्या नंतर लेअरमध्ये यायचं आणि मीडियामध्ये जाऊन ही जी PNG आहे एक इमेज आहे भावनो, तर ही इमेज ॲड करून आपल्याला या इमेजला बरोबर ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर या इमेजला अशा प्रकारे सेंटरला ॲडजस्ट करा आणि आता आपलं जिथपर्यंत काळं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत याची ड्युरेशन अशी वाढून घ्या. तर आपलं काळं बॅकग्राऊंड तुम्ही तर बघू शकता इथपर्यंत आहे. तर इथपर्यंत आपण याची ड्युरेशन अशी वाढून घेऊया. तर इथपर्यंत याची ड्युरेशन वाढल्यानंतर भावना आपल्या इथे काय करायचं आहे,
तर अशा प्रकारे याची ड्युरेशन वाढून घ्यायची आहे. आणि याच्यानंतर सुरुवातीला येऊन एक व्हिडिओ आहे, ते एक इफेक्टवाला व्हिडिओ आहे, त्याला तुम्हाला इथं ॲड करून टाकायचा आहे. तर हा इफेक्टवाला व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर याला पण कैचीच्या ऑप्शनच्या समोर एक डब्याचा ऑप्शन आहे, तर त्याच्यावर टच करून या डब्यावर टच करायचं, म्हणजे याला असं ते फिट टू स्क्रीन करून टाकायचं आहे. तर याला इथे फिट टू स्क्रीन केल्यानंतर बॅक यायचं आणि खाली याची जे काही ब्लेंडिंग असते भावनो, याची ब्लेंडिंग तुम्हाला इथं स्क्रीनमध्ये करायची आहे. तर याची ब्लेंडिंग इथं स्क्रीनमध्ये झाल्यानंतर भावनो तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला या सगळ्या फोटोवर जसं तुम्ही डेमोला बघितलं, या सगळ्या फोटोवर एक इफेक्ट होता. तर ते इफेक्ट तुम्हाला कसा लावायचा आहे, तुम्हाला डायरेक्ट होमवर जायचं आहे. तर होमवर घ्यायच्यानंतर इथे एक बिट्सकॅन ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. बिट्सकॅन ॲपची लिंक तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये नाही दिलेली आहे. ते लिंक तुम्हाला म्हणजे जे काही ॲप आहे ते तुम्हाला प्ले स्टोरला भेटून जाईल. जर मी या ॲपची लिंक दिली तर मला स्ट्राईक पडण्याची भीती आहे, त्यामुळे मी ह्या ॲपची लिंक दिली नाही. तर तुम्हाला बिट्सकॅन ॲप डायरेक्ट सर्च करायचं आहे प्ले स्टोरला आणि तुम्ही तर बघू शकता त्याचा लोगो कसा आहे. तर तुम्हाला डायरेक्ट या बिट्सकॅन ॲपला डाउनलोड करायचं आहे आणि ओपन करून घ्यायचं आहे. तर भावनो बिट्सकॅन ॲपला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस उघडेल. तिथे तुम्हाला काय करायचं असेल, तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला खूप सारे इथे इफेक्ट आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी प्लसवर जाऊन इथे एक कोणता पण फोटो ॲड करून टाकायचा आहे आणि तुम्हाला इथे नेक्स्टवर टच करून टाकायचा आहे. तर इथे नेक्स्टवर टच केल्याच्यानंतर तुम्ही ते खाली बघू शकता तुम्हाला किती सारे इफेक्ट आहे. तर तुम्हाला ते एक बिट्सकॅन नावाचा इफेक्ट तुम्हाला ते सापडून टाकायचं. तुम्ही ते खाली बॉम्ब्स हवे इथे तुम्ही खाली इफेक्टसुद्धा बघू शकता, त्यांचे नाव काय आता. तर तुम्ही ते इफेक्ट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. आता तर आपण याच्यातला बिट्सकॅन ॲप इथं सापडून घेऊया. आपले कॉल मी डीजेवाला इफेक्ट इथे तुम्ही सापडून घ्यायचं आहे. तर ही ते कॉल मी डीजेवाला इफेक्ट आहे. तर तुम्हाला ही इफेक्ट इथं सिलेक्ट करायचा आणि ते जे काही कायमास्टरचा सिम्बॉल आहे, या सिम्बॉलवर टच करून ओकेवर टच करून टाकायचं आहे. तर ओकेवर टच केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस उघडेल. तर असं इंटरफेस उघडल्याच्यानंतर तुम्हाला इथं बॅक यायचं आहे. तिथून बॅक यायच्यानंतर आपला हा जे प्रोजेक्ट आहे आपण एडिट करायला, तर या प्रोजेक्टमध्ये जाऊन पेन्सिलवाला ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि पहिल्या फुटला तुम्हाला असं खाली झूम करून पहिल्या फुटला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर पहिल्या फुटला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं क्लिप ग्राफिक्सचं ऑप्शन आहे. तर या क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन कॉल मी डीजेवाला इफेक्टमध्ये जायचं आणि ते एक नंबरचा इफेक्ट इथं लावून टाकायचा आहे. तर इथे एक नंबरचा इफेक्ट लावायच्यानंतर पुढच्या फुटला सिलेक्ट करायचं आणि क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन कॉल मी डीजेमध्ये जाऊन 2 नंबरचा इफेक्ट इथे लावून टाकायचा आहे. म्हणजे एक तुम्हाला इफेक्ट असे लावून टाकायचे आहे. भावना तुम्हाला कॉल मी डीजेवाला इफेक्ट डाउनलोड करण्यास काही पण प्रॉब्लेम आला तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओची लिंक आहे की प्रॉब्लेम आल्यास हा व्हिडिओ बघा म्हणून, तर तुम्ही ती व्हिडिओसुद्धा बघू शकता. तर आपल्याला प्रत्येक फोटोला एक असा इफेक्ट म्हणजे एक इफेक्ट जे आहे तुम्हाला तिथे पेस्ट करून टाकायचा. पेस्ट म्हणजे काय, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं, कॉल मी डीजेमध्ये जायचं आणि जे इफेक्ट तुम्हाला चांगला आवडला ती त्याच्यावर असं टच करून टाकायचं आहे. तर आपण अशा एक प्रकारे आपण ज्या फोटोला की असं इफेक्ट इथं लावून टाकूया. तिथं जे आपण 4 नंबरचं लावून टाकूया, पुन्हा इथं आपण ती 5 नंबरचं लावून टाकूया, असं एक इफेक्ट इथं लावून टाकूया. तर इथं 6 नंबरचं लावूया, इथे 1 नंबरचा, पुन्हा इथं 2 नंबरचा, 3, असं एक इफेक्ट जे काही इफेक्ट आहे किंवा जितके काही फोटो आहे तुम्हाला सगळ्या फोटोला असं इथे एक इफेक्ट लावून टाकायचा आहे. तर आपण जे इथं हिवाला लावून टाकूया, पुन्हा इथे 6 नंबरचं लावायचा आणि पुन्हा आपण जे इथे 1 नंबरचं लावूया आणि या फुटला आपण इथे 2 नंबरचं लावूया आणि या फुटला आपण इथे 3 नंबरचा लावून टाकूया. तर सगळ्या फुटला आपले इफेक्ट लावल्याच्या नंतर भावना आपल्या इथे काय करायचं आहे, तर इथं आपल्याला काय करायचं आहे भावनो, सगळ्या फोटोला इफेक्ट लावायच्या नंतर आपल्याला या फोटोला सिलेक्ट करायचं आहे आणि एकदम खाली एक ऑप्शन भेटेल विग्निटीवालं. तर हे विग्निटीवालं ऑप्शन तुम्हाला इथे चालू करून घ्यायचं आहे. तर हे जे ऑप्शन आहे तुम्हाला सगळ्या फोटोसोबत चालू करून घ्यायला लागेल. तर असं फोटोला सिलेक्ट करायचं, एकदम खाली जाऊन विग्निटीवालं ऑप्शन तुम्हाला चालू करून घ्यायचं. तर हे जे ऑप्शन आपण सगळ्या फोटोज चालू करून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या फोटोची अशी विग्निटीवाला ऑप्शन ऑन केलेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता कशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. जाने मेरी मैं तेरा अंज तेरा तू कर ले यकीन मैनू प्यारे बस तेरे नाम अंज तेरे नाम वफा तेरी तू मेरी दुनिया जहान में तेरे बाजू पड़ मेरा देखा तेनू देख सुबह शाम में ताई तेरे ताए मेरा चेहरा आए हो मेरी जान ना हो परेशान मेरा तेरे. तर भावनो अशा प्रकारे आपल्याला सगळ्या व्हिडिओला हा इफेक्ट लावून टाकायचा आहे आणि पुन्हा वरच्या इफेक्टवाला हे जे एक्सपोर्टवाला ऑप्शन आहे याच्यात जाऊन आपल्या व्हिडिओतून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल तुम्ही नवीन असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका, कारण तुझ्यासाठी अशा प्रकारे मी ट्रेंडिंगमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणत राहतो. तर चला भावना आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओला.